तर आत्ता आपण आलेलो आहोत जामखेड नगर परिषद वॉर्ड क्रमांक 5 पोकळे वस्ती या ठिकाणी माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यतत्पर रमेशदादा आजबे यांनी इथे स्वखर्चाने पाईपलाईन्स बसवून दिलेल्या आहेत। तर त्याबद्दल आपण इथल्या महिलांना विचारूयात। आजी काय सांगाल, आधी काय इथे त्रास होता? आधीच काहीच नव्हतं, पाणी नव्हतं, लाईट नव्हतं आम्हाला, प्यायला पाणी नव्हती, लाईट नव्हती। पाण्याचा प्रॉब्लेम आता पाणी आता लाईट आली, पाणी येते, पुन्हा रस्ता झाला आणि ते घाण पाण्यात चाललंय ती बी झाले पाणी, नळ्या नाल्या केल्यात, चंबर बांधून दिले त्यांनी। कोणी केले? आजबेंनीच करून दिले, रमेश दादा आजबेनी त्यांनी केलेल्या मदतीचा तुम्हाला फायदा झालाय का? हा झाला का आता त्यांनी मदत केली म्हणून आम्हाला फायदा झाला। हा जसं आपण ऐकलं, धन्यवाद द्या, धन्यवाद धन्यवाद त्यांचे कुठे कुठे धन्यवाद धन्यवाद। तुम्ही काय सांगाल काकू, आधी काय त्रास होतोय? पुढे मागं पाणी नसायचं भरपूर, रस्ते नाहीत भरपूर, लहान मुलं पडतात, वयस्कर माणसं पडतात, मग त्याची सुविधा हो अशी अपेक्षा आहे याच्या पुढे। जसं आपण ऐकलंच की दादांनी जी मदत केली त्या मदतीचा फायदा इथल्या नागरिकांना होत आहे। त्या मदतीबद्दल आम्ही या पोकळे वस्तीकडून माननीय रमेशदादा आजबे यांना धन्यवाद देतो आणि येणाऱ्या कामांसाठी त्यांना शुभेच्छा देतो। काढा